नमस्कार मित्रांनो, फक्त मार्केट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी स्टॉक मार्केटविषयी दररोज नवनवीन व्हिडिओ मराठीमध्ये आणत असतो. अजून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. जर तुम्ही आतापर्यंत हे झोमॅटो IPO येणार आहे त्याचं ग्रे मार्केट आजचं काय आहे ते सर्व डिटेल्समध्ये लिस्टिंग घेऊन काय अप्लाय करायचं का नाही सर्व डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. ते पाहायला नसेल तर पाहून घ्या, खाली मी लिंक दिलेला आहे. अजून आता ह्या व्हिडिओमध्ये आपण हे दमदार स्टॉक जे प्युअर सोन्यासारखे स्टॉक्स आहे त्याचा भाग दुसरा आहे. हे जर पहिला भाग बघितला नसेल तर बघून घ्या. तर ह्याचा भाग 1 बनवलेला आहे, हे आहे भाग 2. जास्त मी तुम्हाला इंट्रोडक्शन देणार नाही आहे. ह्यात आपण जे तुम्हाला जर सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करायचं नाही पण सोन्याचं रिलेटेड जे बिझनेस करतं त्यात इन्व्हेस्ट करायचं असलं तर हे फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर आहे. खूप मोठी कंपनी आहे. अजून हे सोनं गोल्ड लोन देते. याचं बिझनेस काय? गोल्ड लोनचं बिझनेस आहे. तर आपण क्वार्टरली रिझल्ट बघूया आता. तर तुम्ही बघू शकता इथं क्वार्टरली रिझल्ट आहे, सेल्स आहेत, खर्च. तर बघू शकता तुम्ही इथं 1600, 1700, 1800, 1800, 2100, 2300, 2400, 2300, 2500, 2700, 2800. तर बघू शकता तुम्ही कसं कंपनीचे सेल्स म्हणजे रिझल्टचे इन्कम कसं वाढत आहे बघू शकता तुम्ही. हे तर थोडंसं डाऊन आहे, म्हणजे तुम्हाला माहीतच आहे कोविड लॉकडाऊनमुळे थोडंसं डाऊन आहे, बाकीच काही नाही आहे. त्याच्यानंतर बघू शकतो तुम्ही रिकवर केलेलं आहे. त्याच्यानंतर खर्च पण नॉर्मलीच आहे. जसं इन्कम वाढलेलं तसं खर्च पण थोडंसं वाढलेलं आहे. त्याच्यानंतर प्रॉफिट बघूया. हे मेन प्रॉफिट आहे. तर बघू शकता तुम्ही इथं 1100 करोड, 1200 करोड, 1300 करोड, 1350 करोड म्हणजे कंपनीचं प्रॉफिट वाढत आहे. हे टॅक्स देण्याच्या आधी सगळं टॅक्स वगैरे दिल्यानंतर बघू शकता तुम्ही इथं NTBT नेट प्रॉफिट. तर बघू शकता तुम्ही 841 करोड, 900 करोड रफली पकडू आपण, समजेल तुम्हाला 894 आहे पण आपण. तर बघू शकता 894. त्याच्यानंतर 1000 करोड पकडला रफली, तर जर नाही पकडलं तर 991 करोड. त्याच्यानंतर 996 करोड. तर मेन प्रॉफिट वाढत आहे, सगळं खर्च वगैरे जाऊन मेन प्रॉफिट आहे. अजून हे टॅक्सच्या अगोदरचं खर्च प्युअर प्रॉफिट. त्याच्यानंतर आपण वर्षाचं बघूया, प्रॉफिट अँड लॉस बघूया आता. तर प्रॉफिट अँड लॉस बघू शकता तुम्ही. तर हे वर्षाचं आहे, ते क्वार्टरली होतं. हे वर्ष 2016, 2017, 18, 19 असं ते 3 महिन्याचं होतं. तर तुम्ही बघू शकता सेल्स 4000, 5000, 6000, 6500, 6500, 8000, 8500, 10000. बघू शकता तुम्ही कसं प्रॉफिट वाढत आहे वर्षानुवर्ष. त्याच्यानंतर खर्च पण बघू शकता तुम्ही 15,010, 15,018, 18,2700, 18,2500 म्हणजे खर्च पण लेन लाईनच आहे. जसं प्रॉफिट वाढलं तसं. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही सगळं खर्च वगैरे गेल्यानंतर प्रॉफिट बिगर टॅक्स 2800, 3000, 4000, 5000 करोड हे मेन प्रॉफिट आहे. ह्याच्यानंतर टॅक्सेस वगैरे लागतात, तुम्हाला माहीत आहे. टॅक्स वगैरे झाल्यानंतर NTBT म्हणजे नेट प्रॉफिट बघू शकता तुम्ही 1700 करोड, 1900 करोड, 3000 करोड, 3500 करोड, 3700 करोड. तर कंपनीचं प्रॉफिट तर वाढत आहे लगातार. आपण ह्याच्यावरनं बघू शकतो लगातार वाढत आहे. तुम्ही EPSवरनं पण अंदाज घेऊ शकता. बघू शकता तुम्ही 44, 49, 75, 92 प्रॉफिट वाढले की ऑटोमॅटिक EPS पण वाढतं कंपनीचं, तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यानंतर डिव्हिडंड यील्ड पण बघू शकतो नॉर्मलीच आहे, चांगला आहे. त्याच्यानंतर तर आता आपण कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न बघू शकतो. ते प्रमोटर, FI, DIs, गव्हर्नमेंट, पब्लिक. तर बघू शकता 2018पासून डाटा आहे आपल्याकडं. 2018मध्ये किती होतं? 73% होल्ड करत होते. ते आता बघू शकता
तर आता पण 73च आहे. माझ्या कंपनीचे मॅक्झिमम शेअर्स हे प्रमोटरकडेच आहे. हे चांगली गोष्ट आहे, अतिउत्तम गोष्ट आहे, मस्त आहे. कारण स्वतः प्रमोटर हे जास्तीत जास्त शेअर्स हे स्वतःकडे ठेवण्याची इच्छा होतात. त्याच्यानंतर एफ आय बघू शकता तुम्ही 14 ते 15% आत होल्डिंग ठेवतात. त्यानंतर डी एस बघू शकता 7 ते 6.5च्या दरम्यान होल्डिंग करतात. गव्हर्मेंट काही नाही, आता पहिला होतं ते पण थोडंसं होतं, नकळत होतं. त्याच्यानंतर पब्लिक बघू शकता, असल्या कंपनीमध्ये तुम्हाला जास्त पब्लिक दिसणारच नाही. बघू शकता तुम्ही फक्त 4 पॉईंट आहेत, ते पण हळूहळू निघत आहे. पण जर तुम्ही दुसऱ्या कंपनीत बघितलं तर पब्लिक तुम्हाला 50% होल्ड करतात, तिथं 60%, 55% दिसतील. पण असल्या फंडामेंटल स्ट्रॉंगमध्ये पब्लिक हे तुम्हाला रिटेल इन्व्हेस्टर दिसणार नाहीत. कारण तिथं जास्त रिटर्न भेटतात ना शॉर्ट टाईममध्ये कंपनी असं वरती जातं, ऑपरेटर वरती चढ करतात, त्याला काय अर्थ नाही. तुम्ही एक दिवशी खूप मोठं लॉस झाले की मग तुम्हाला समजतं, तो पण तुमच्या लक्षात नाही येत फंडामेंटली स्ट्रॉंग शेअरमध्ये का होल्ड करायचं. चला, त्यांची मर्जी. तर आता आपण आलेलो त्या कंपनीवरती. आता जितका वेळ आपण डिटेल्स घेतलं ते होतं ते म्हणजे मुथूट फायनान्स. हे कंपनीचं नाव तुम्ही ऐकलंच असेल. गोल्ड रिलेटेड काम करतं, गोल्डमध्ये लोन देण्याचं काम करतं. ह्याचं बॅलन्स शीट बघणं आपण चुकीचं आहे, कारण फायनान्स आहे म्हणजे ह्याच्यावरती कर्ज असणारच, त्यांचं कामच आहे ते लोनचं वगैरे. त्याच्यामुळं आपण काय बॅलन्स शीट बघायचं नाही, बघायला नाही जायचं. आता प्राईस बघू शकतो तुम्ही 1500ची आहे. आज नॉर्मली साईड पॅटर्नमध्ये होतं, जास्त काय हे नाही, कारण बाजार पण थोडंसं नर्वस होतं. 5 दिवसामध्ये बघू शकता 3% रिटर्न, 1 महिन्यामध्ये 3.5%, 6 महिन्यामध्ये बघू शकता तुम्ही 20% रिटर्न्स, जानेवारीपासून 26%, 1 वर्षात बघू शकता तुम्ही 41. पण अप्स अँड डाऊन्स खूप आहेत, बघू शकता व्हॅलिडिटी खूप आहेत. पण हे कंपनी काय लार्ज कॅप कंपनी आहे मित्रांनो. हे कोणची कंपनी असली कसली नाही, लार्ज कॅप कंपनी आहे. निफ्टी नेक्स्ट 50मध्ये हे कंपनी आहे. कधी पण निफ्टी 50मध्ये पण हे कंपनी येऊ शकते. ते कधी येते आपल्याला माहीत नाही, पण कधी पण येऊ शकते, काय सांगता येत नाही. हे पण फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर आहे, लार्ज कॅप शेअर्स आहे. बघू शकता तुम्ही 5 वर्षामध्ये 450% रिटर्न दिलेलं आहे. कसं अप ट्रेंडमध्ये बघू शकता चार्ट पॅटर्न कसं मस्त आहे. त्याच्यानंतर मॅक्झिमम बघूया. मॅक्झिमम बघू शकता तुम्ही कसं वरतीच आहे. थोडं स्टार्ट झाल्यापासून जर असं नॉर्मली एका साईडवेज पॅटर्नमध्ये होतं, पण जसं कंपनीचं बिझनेस ग्रोईंग मोडमध्ये चालायला लागलं तसं कंपनीनं लगातार प्रॉफिट कमावं लागलं. कसं वरती चालू बघ ॲटोमॅटिकली पळतात. जर कंपनी जर प्रॉफिट करत असेल तर ॲटोमॅटिक कंपनीचं प्राईस वरती जातं, ते सांगण्याची गरज नाही आहे. हां, पण थोडंसं वेळ लागू शकतो. बघू शकता तुम्ही किती कमीत कमी 2013पासून बघितलं तरी 2017 म्हणजे कमीत कमी 4-5 वर्ष एका बॉक्समध्येच काम करत होतं, एका साईडवेज पॅटर्नमध्येच काम करत होतं. जर कोणी ह्याच्यामध्ये जर प्रॉफिट बुकिंग केलं, विकलं असेल तर त्यांनी आज त्यांना पश्चाताप होत असेल. कारण आता बघू शकता तुम्ही कसं वरती एकदम टॉपवरती बघू शकता तुम्ही, टॉपवरती आता सध्या. तुम्हाला काय मी बाय किंवा सेलचं रिकमेंडेशन देत नाही आहे, कारण आता मार्केट पण खूप टॉपवरती आहे. जर तुम्हाला ह्यात निवेश करायचं असलं, तुमच्या सल्लागाराला विचारा. अजून कंपनीबद्दल तुम्ही जास्त माहिती घ्या, मॅनेजमेंटबद्दल माहिती घ्या. सर्व माहिती घेऊनच हे डायरेक्ट व्हिडिओला कॉपी करू नका मित्रांनो प्लीज. तुम्ही सर्व गोष्टीचं निरीक्षण करून फक्त तुम्ही ह्याचा आधार घेऊ शकता. व्हिडिओचा आधार घ्या तुम्ही. जितकं होईल तितकं ह्या व्हिडिओमधून माध्यमातून माहिती गोळा करायचा प्रयत्न करा, पण डायरेक्ट व्हिडिओ बघून निवेश करायला जाऊ नका. कारण स्वतः डिसिजन घ्यायला शिका. त्याच्यानंतर आपण थोडंसं तर बघू शकता आजचं डिलेवरी पर्सेंट बघूया. बघू शकता तुम्ही 41% डिलेवरी उचललेला आहे, नॉर्मलीच आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला दाखवतो किती 16 जुलैलाच ऑल टाईम हाय लावलेला आहे. 52 वीक नाही आहे, ऑल टाईम हाय लावलेला आहे कंपनीनं. तुम्ही बघू शकता इथं 52 एक आहे, पण ऑल टाईम कंपनीचं हे हाय आहे. कंपनी आता सध्या टॉपवरती आहे मित्रांनो. मागच्या सप्टेंबरमध्ये 2000 रुपयाला हे कंपनी होतं. हां,
काहीतरी इथं NSEचा जरा डाटा चेंज केलेला नाही वाटतं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. नाहीतर हे 1000 रुपये चुकीचं आहे. अजून ह्याच्यामध्ये स्प्लिटचं बी खबर आलं तर ते कधी ना कधी होऊ शकतं. ते नंतर मॅनेजमेंटनं सांगितलं की आम्ही नंतर कधी तर देतो स्प्लिट. त्याच्यामुळे थोडंसं असं स्प्लिट करणाऱ्या म्हणताना वरती गेलं तर शेअर्स, आणि ते नाही म्हणताना थोडंसं नर्वस झाल्यामुळं प्रॉफिट बुकिंग झालेलं. पण नंतर बघू शकतो तुम्ही प्रॉफिट बुकिंग झाल्यानंतर आता कंपनी सध्या टॉपवरतीच आहे. कंपनीमध्ये बघू शकतो तुम्ही डिव्हिडंड पण देते कंपनी. 12 रुपयाचं, 15 रुपये, 20 रुपये वर्षातून एखादा कंपनी चांगलं डिव्हिडंड पण बघू शकतो तुम्ही. कंपनीचं जसं प्रॉफिट वाढत होतं तसं कंपनीनं बघू शकतो तुम्ही पहिला 12 रुपयाचं डिव्हिडंड दिलं, त्याच्यानंतर 15 रुपयाचं डिव्हिडंड दिलं, त्याच्यानंतर 20 रुपयाचं. म्हणजे डिव्हिडंड वाढत आहे म्हणजे कंपनीचं प्रॉफिट वाढत आहे असं पण आपण समजू शकतो. कारण तुम्ही बघू शकता लॉस मेकिंग जर कंपनी असेल तर तुम्हाला डिव्हिडंड भेटणारच नाही, कारण त्यांचंच खायचं बांधत तर तुम्हाला काय डिव्हिडंड देणार ते. त्याच्यावरून समजतं की आपल्याला जर कंपनी जर प्रॉफिट करत असेल तर डिव्हिडंड पण ऑटोमॅटिकली वाढतं. त्याच्यानंतर बघू शकता एक पण शेअर्स घाण नाही आहे. बघू शकता तुम्ही इथं 0 आहे, ते पण तुम्हाला डाटा दाखवलं मी. एक पण शेअर्स घाण नाही आहे बघू शकता तुम्ही इथं. तर इथं कुठेतरी न्यूज आलं की स्प्लिट होणार आहे, पण कंपनीचं बोर्ड मीटिंगमध्ये सांगितलं की आम्ही स्प्लिट देणार नाही आहे, नंतर तो कधी तर देतो. त्याच्यामुळं कंपनी थोडंसं नर्वस झालं. प्रॉफिट बुकिंग झाल्यानंतर त्याच्यानंतर बघू शकता खाली आलं पण 300-400 रुपयानं. नंतर बघू शकता तुम्ही चांगल्या कंपनी रिकवर होतातच. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही कसं आता सध्या टॉपवरती आहे. कधी ना कधी आता ते एकदा सांगितलं म्हणताना कधी ना कधी स्प्लिट ते होणारच भविष्यामध्ये. कधी होतं ते माहीत नाही आहे, पण कधी पण होऊ शकतं. तर तुम्हाला मी जर तुम्हाला निवेश करायचं असलं तर तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला किंवा सल्लागाराला विचारून तुम्ही निवेश करू शकता. अजून कंपनीबद्दल अजून जितकं होईल तितकं माहिती गोळा करा, मगच निवेश करा. तर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.